हॅलो, नमस्कार. आज आपण चॉकलेट मोदक बघणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तूप घेतले आहे. त्यात 1 वाटी खोबरं परतवून घेणार आहे. खोबरे चांगले परतवून घ्या जोपर्यंत खमंग सुगंध येत नाही तोपर्यंत. त्यात हवेनुसार आपल्याला गूळ किंवा साखर घालायची आहे. इथे मी कमी गोड बनवते म्हणून गूळ पावडर कमी घेतली आहे. त्यानंतर तुम्ही यात ॲड करा 2 चमचे चॉकलेट सिरप. उकळ घेण्यासाठी इथं 1 वाटी पाणी, 1 वाटी तांदळाचं पीठ, त्यात 1 मोठा चमचा कोको पावडर घ्यायची आहे. ते चांगलं मिक्स करून 10 मिनटे वाफ काढून घ्यायची. उकडची नेहमीप्रमाणे आपण मोदकांना पीठ बनवतो तसंच बनवायचं आहे. 8-10 मिनटं झाकून ठेवा. वाफेवर झाल्यानंतर याला चांगलं स्मॅश करून मऊ पीठ होईल तोपर्यंत मळायचं आहे. तुम्ही बघू शकता फुलपात्राने आपण चांगले हे पीठ स्मॅश करून त्याला मऊसूत बनवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले मोदक मऊ राहतील. पीठ जितकं मऊ कराल तितके ते मोदक व्यवस्थित लॉंग टाईमपर्यंत मऊ राहतील, सॉफ्ट राहतील, खायलाही छान लागतील, कळ्याही छान पडतील.